त्याला पटकन भाकरी बनवून घेते मी. सासा सुनाच्या गप्पा ऐकतोय आम्ही. तुला हळू जाय ना कसं द्या. हे चुलीवरचं स्पेशल मटन बनणार आहे, त्यामुळं वर्षा प्रिपरेशन तिथं गॅसवरच असतंय आणि तिचं कोथिंबीर मस्त चुलीवरचं गावरान झणझणीत मराठवाडा स्टाईल. कसं झालाय? कानातून दूर यायला लागलाय. कोणी खरा रिप्लाय दिला नाही. तिकट जाळ आहे. एवढी हाय हाच आम्ही शेकोटी पेटू त्याचा काय. आता दिवाळी सारखं वाटलं असतं किती भारी झाली. हाय हॅलो नमस्कार. आणि मला काय इंट्रो जमत नाही असं वर्षाचं म्हणणं आहे. हसायला लागलेत बघा तिकडे वर्षा वगैरे. आणि आजचा इंट्रो करण्याचं कारण म्हणजे आता हे बॅकग्राऊंड बघून तुम्हाला माहित असेल की मी कुठं आहे, लांबदऱ्यामध्ये. तर आणि विशेष म्हणजे माझी भाची संध्या आलेली आहे दिवाळीसाठी, आकांक्षा पण आलेली आहे दुसरी भाची इथल्या ताईची. आणि त्यामुळे आता माहोल मस्त झालेला आहे ना. हो, तर संध्याच्या आवडीची स्पेशल भाजी, तिला माझ्या हातची भाजी आवडती. तर आता मी स्वतः नॉनव्हेज बनवणार आहे आणि भाऊ आणि श्री बाहेर गेलेले आहेत. तर चला आता मी शॉर्ट मध्ये दाखवतो तुम्हाला रेसिपी. प्रॉपर रेसिपी खूप वेळा शेअर केली. हो, खूप वेळा शेअर केली. हो ना. तर चला आता सुरुवात. प्रिपरेशन चालू आहे. लाईटमॅन आहे. हो, तर मस्त आता लांबदऱ्यात असल्यामुळे एन्जॉय असणार आहे आता. एकदम हॅपी आहे ना. आणि श्री गायब असणार आहे आता कारण तो भाऊ सोबत बाहेर गेला. हो, आणि भाऊ म्हणलं की श्रीला काही कळत नाही, मग ते सगळं गाव फिरून येणार होता गाडीवर भाऊंच्या. तेच ना. मला दुकान मग अशी सांगत होता इकडे सांगत होता ना. हो, मग भाऊ पण त्याला पूर्ण गावात फिरवून आणतात. तर चला आता मी सुरुवात करतो बनवायला. बघा आता हे चुलीवरचं स्पेशल मटन बनणार आहे, त्यामुळं वर्षा प्रिपरेशन तिथं गॅसवरच असतंय आणि तिचं माहिती असते म्हणजे रेग्युलर. तसं तर भाऊंच्या हातचं करायचं होतं, पण भाऊ गेलेत बाहेर आणि वेळ होतोय बराचसा. हा, शेतातून आले ते पण. बाकी सगळ्या गोष्टीला उशीर, त्यामुळे मग त्या इथं तुम्हाला दिसत असेल तर माती लावली आहे. आता आपण ह्याच्यावरती छान असं झणझणीत असं गावरान चुलीवरचं मटण बनवूया आपण. चला बघा, चुलीवर स्वयंपाक चालू आहे. चुलीवरच्या भाकरी आणि चुलीवरचं मटण बघायला मिळणार आहे तुम्हाला, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आफ्टर लॉंग टाइम म्हणजे 1 महिन्यानंतर पुन्हा चुलीवरचं करते. 1 महिना झाला असेल ना जवळ. आता आपण वापस यायला 1 महिना नक्कीच झालाय. कारण तिथं पण का होतंय खूपदा वाटतंय चुलीवरचं करावं खावं, परंतु तिथं खूप मर्यादा पडतात जळणाच्या शेतातलं जळण. हो, पण चवच वेगळी आहे की नाही चुलीवरची. बघा, कोल्हापूरला वेगळा लुक आणि इथं लांबदण्यात वेगळा लुक. गाववाला. हो, जिकडे जाईल तिथं जसा देश तसा वेश गेला. पण छान वाटतंय रेग्युलर अशी साडी वगैरे आहे ना. तुम्हाला कुठली आवडते? हेच लांबजना. हो, लांबजना साडीवाला. हो ना. ड्रेसवाला नाही. अरे देवा. हे आईला आकडं मोठे असल्याचं काही वाटत नाही का नाही चुलीवर. ते कसं गावाकडे जळण असतंय सगळं असतं, त्यामुळे काहीच हे वाटत नाही. तिथं कसं होतंय करायचं म्हणलं ना चुलीवर सगळं साहित्य, आणि घरात सगळं घर काळं होतंय ना तिथं. बाहेर पण करायचं म्हणलं तर जळणाचं ते तर आहेच गोष्टी. आणि चुलीला ते विटा कुठून तर घ्यायच्या. हो, सगळं मॅनेज करावं लागतं. त्याला पटकन भाकरी बनवून घेते मी आणि त्यानंतर लवकर बनव. नॉनव्हेज आहे
त्यामुळे भाकरी झाल्यानंतर नॉनव्हेज बनवायचे. हो चला पटकन बनवून झालं का भाकरी? येस, ही शेवटची भाकरी आहे आणि इथं तुम्हाला दिसत असेल भाकरी झालेल्या आहेत. मस्त पैकी छान वाटतंय बॉक्स मध्ये. आणि आता नॉनव्हेज बनवून हे झालं. हो मी नाही बनवणार आहे, मला सुट्टी आहे. कौन बनवणार है नॉनवेज? मीच बनवणार आहे. चलो अभी हमारा काम हो गया, अभी आप अपने जॉब पे लग जाओ. आता दिवाळी सारखं वाटलं आलं असतं तर किती भारी झाली. सुट्टीच ना. बघा बघा आजोबाचा लाड बघा. सगळं आहे. भाऊंना बसून दिलं नाही त्याला. पकड कुठं झाली सुट्टी माझी तिकडची आणि आता तिकडे ड्युटीला आहे बघा. बघू शकताय आईंच्या पलीकडे बघा. आणि तर लाईटचा थोडा इश्यू आहे त्यामुळे प्लीज समजून घ्या. आणि आम्ही मस्त गप्पा मारत बसलोय आता. इकडे भाऊंचं आणि बघा नातवांचं काय काय चाललंय ते. भाऊ काय म्हणताय? काय म्हणताय मग कशाबद्दल? फटाक्यांबद्दल. आलं की सुरू झालं. फटाके मिळाले दिवाळी संपलेली तरी पण आलं की सुरू केलं तरी भाऊ चला दुकानला चला दुकानला. आता जाऊ सळणारच. आता भाऊ शेतातून आले, दहार काढून घेतली की सुरू झालं श्रीचं. मग भाऊ जेव्हा त्याला बाहेर घेऊन गेले, फुलभाजी वगैरे घेऊन आले. इकडे आम्ही तुम्हाला खूप सारे फटाकडे दाखवतो. या फटाके तर मी आणलंय फुलभाज्या. फुलभाज्या. अच्छा चक्कर हा आले. आणि चॉकलेट खाल्लेत मी. हा आणि कॅडबरी. आय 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 मज्जा. बर बर मस्त मस्त मस्त. काय करावं आता? हा काय टाकलंय त्याच्यामध्ये ऑलरेडी? आणि हे सगळं उकळात वाटलेलं हे आलं आहे. येस. आणि ऑलरेडी मला वाटतं तेल आणि कांदा टाकलेला ना का अद्रक? दालचिनी टाकली आहे आणि याला कांदा टाकलेला. हा बघा कोण बनवतंय दिसत असेल तुम्हाला. आणि संध्या मदत करते टॉर्च दाखवू दे. म्हणजे इकडं असिस्टंट आहेत संध्याचा रोल आज आहे ना. म्हणजे लाईट वुमन आणि असिस्टंट. का म्हणजे काही लागलं केलं तर भरपूर असली का असा फायदा होतोय बघा. होय. आता राहते आता शांत बस जरा. ही ठेवून येते. आई म्हणत असेल आज नुसता गोंधळ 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 आहे म्हणून. इकडे बघा स्त्रीचं. ए स्त्री हे बघा मस्त शिजायला लागले आता. थांब एक मिनिट. करी एक कोल्हापूरचा माणूस, एक पुण्यातली व्यक्ती आणि बघा जाळ केवढा घातलाय. आई तिकडून सांगतायत जाळ कमी करा जाळ कमी करा. आणि हे बघा मस्त चिकन शिजतंय आमचं. एक नंबर. मंदाच्या वर्षी सुद्धा. हो मंदाची वर. मग एवढी मंद असते का? एवढी हाय हाच. आम्ही शेकोटी पेटू त्याचा काय. म्हणे मंदाच एवढं. आई कसं कसं बघू. पोळ चालायचं ते. परत गरम धरली आहे. थोडं थोडं राहू दे. तुम्ही बनवताय की नाही पुण्यामध्ये चुलीवर? आमच्या इथे जागा बिगा काय नाही तेवढी. मग गॅसवरच. एवढ्या जागा काय बघू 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 फुकता येते. माहितीये का फुकणी. कोल्हापूर मध्ये बी आणि इकडे बी ना. आमच्याकडे फुकारी म्हणतात. येस रेडी तयार झालं मस्त. चला आता मस्त पैकी तयार झालं. रट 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 शिजले. अरे कमी पाण्यातच चांगली चव उतरती नाहीतर का ते पाणी वाढून काय उपयोगच नाही. होय. हो हे बघा कशी उकळी ह्याच्यावरती आता हे कोथिंबीर कोथिंबीर. मस्त चुलीवरचं गावरान झणझणीत मराठवाडा स्टाईल हा, मराठा मटण. style.
काळ्या तिखटाचं, हो, काळ्या काळ्या एसूर वापरून केलेलं. तर कसं वाटतंय सांगा. आणि चला आता आम्ही जेवायला घेतो आता ना. दाखव ना, मस्त आला केलं, दाखव ना प्लीज प्लीज दाखव ना. ओके. आणि कमेंट करून कळवा मला जमते का नाही ते. तर रेडी झाली आहे भाजी, पाहू शकता. इथं भाकरी, कांदा, जास्त सपक आणि इथं आंबट पण. बघू, बघू. ते खात नाही असं दाखवायचं. माझ्या मैत्रिणी म्हणून तिकडे करतो. तुम्ही दोघे एकच जेवणार आहेत का? ते ज्याला जे पाहिजे ते घेऊ देत आहे की नाही. ज्याला भाकरी खायची आहे तरी संध्याकडे वाढायचं है ना. कारण भाऊ थोडेसे बिझी आहेत. भाऊ येईपर्यंत संध्या वाढतात. आणि बघा मस्त चुलीवरचा बेत आहे आज. तर बघूया, रिव्ह्यू पण घ्यायचा आपल्याला, पण आज श्रीमान सरकारांचा रिव्ह्यू नाही घ्यायचा. आज कुणाचा घ्यायचा माहिती का? न्यू जे आहेत ब्लॉग मध्ये, तिकडे तिकडे जे तोंड करतायत त्या लोकांचा घ्यायचा. आणि हा शौर्य तर खूपदा विचारता तुम्ही की मुलं पण येत नाहीत का, तर आहेत इथंच जेवतायत. आता हे दोघं जण नॉनव्हेज खातात. मला कळत नाही. कांदा लिंबू तिकडे कशी झाली भाजी? छान आहे. भाऊ एकदम छान. शौर्य कशी झाली रे भाजी? आवडली भाजी? छान आवडली का? मन छान. प्राची तुला? छान झाली आहे. मस्त झाली. आता एक जण तिकडे रुसून बसलाय का? एक प्राणी लाजायला लागलाय त्यातला. कसा झालाय? कानातून दूर यायला लागलाय. कोणी खरा रिप्लाय दिला नाही. तिकट जाळ आहे. सगळे पण छान झालं. ओरिजिनल रिप्लाय करायचं. प्राची कसं झालंय? तिकट कसं झालं संध्या? मस्त झालं. भाऊ तिकट नाही बरं. म्हणजे कसं झालंय? तिखट हो. तिखट झालं का? गेले तिकट. त्यापेक्षा इकडे कमी आहे जरा. अरे श्री. तुम्ही दोघं बी मजाक चालू आहे. सासा सुनाच्या गप्पा ऐकतोय आम्ही. तुला हळू जाय ना का संध्या? आमचं सिक्रेट असलं तर तुम्ही काय बरं? आम्ही फोडणार. होय, आमचं सिक्रेट फोडणं. हो, ते बरोबर नाही. चोरून नाही ऐकायचं. आम्ही कुठे चोरून ऐकतोय. मग कसं बघतोय गप्पा ऐकतोय आम्ही. होय काय? हो, थंडी लय आहे. सकाळी तुम्ही स्वेटर तर घातलं नाही. नंतर घालता. माझ्यापेक्षा स्ट्रॉंग होते. स्ट्रॉंग म्हणजे बघ, तू स्वेटर घातलीस आणि आईनं काहीच नाही. काय किती मस्ती चालू आहे बघा.